तुम्ही पण प्राणीप्रेमी आहात का? अहो मग एखादं भुवू पाळा, एखादी मनीमाऊ पाळा. का तुमच्या कष्टाचा पैसा त्या मार्केटमधल्या बुल आणि बेअरच्या कष्टात घालताय? अहो त्याला समतासोबत वाढवा ना. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा. कोपरगाव शहरातील अवैध गोवंश कत्तलखान्यांविरोधात अखेर प्रशासनाने मोठी धडक कारवाई सुरू केली असून पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने संजय नगर, आयशा कॉलनी तसेच बैल बाजार रोड परिसरात अवैध बांधकामावर हातोडा चालवत कारवाईला सुरुवात केली. या अचानक झालेल्या कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. राज्यात गोवंश हत्या बंदी कायदा लागू असतानाही शहरातील काही भागात अवैधरित्या गोवंश कत्तल सुरू असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे सातत्याने येत होत्या. विशेषतः आयशा कॉलनी, संजय नगर आणि बैल बाजार रोड परिसरात अवैध कत्तलखाने सुरू असल्याचा आरोप विविध हिंदू संघटना आणि गोरक्षकांनी केला होता. या पार्श्वभूमीवर 25 मे रोजी विविध हिंदू संघटना, गोरक्षक, पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक पार पडली होती. बैठकीत शहरातील अवैध कत्तलखाने तात्काळ बंद करण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली. बैठकीनंतर पालिका प्रशासनाने संबंधितांना नोटिसा बजावत अनधिकृत बांधकामे हटवण्याचे आदेश दिले होते. नोटीस दिल्यानंतर अवघ्या दुसऱ्याच दिवशी सुमारे सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा मोठा फौजपाटा संजय नगर परिसरात दाखल झाला. त्यानंतर अवैध कत्तलखान्यांवरील पत्र्यांचे शेड, ओटे, भिंती तसेच अन्य अनधिकृत बांधकामे हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली. पालिकेच्या पथकाने यापूर्वी कारवाई करण्यात आलेल्या काही ठिकाणांवरील उर्वरित अवैध बांधकामांवरही कारवाई केली. प्रशासन पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये असल्याचे चित्र पाहायला मिळाले. कारवाई दरम्यान परिसरात तणावपूर्ण शांतता होती. मात्र पोलीस प्रशासनाने परिस्थिती नियंत्रणात ठेवत मोहीम सुरळीतपणे सुरू ठेवली. शहरातील अवैध कत्तलखान्यांविरोधातील ही कारवाई आगामी काही दिवसात आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारचे अवैध व्यवसाय आणि अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. दरम्यान कोपरगाव शहरातील इतर अवैध अतिक्रमणांवरही लवकरच मोठी मोहीम राबवण्यात येणार असल्याचे सुतो वॉच मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी यावेळी केले. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
कोपरगाव नगर परिषदेमार्फत जे गोमांस विक्रीचे ज्या ठिकाणी सापडलेले होते त्या ठिकाणी जे अनधिकृत कत्तलखाने आहेत ते कत्तलखाने त्यांचं अतिक्रमण काढून जमीनदोस्त करण्याची कार्यवाही नगरपालिकेने केलेली आहे। एकूण किती कारवाई करण्यात आलेली, किती ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे? 7 ठिकाणी एकूण कारवाई करण्यात आलेली आहे। त्या कारवाईमध्ये नगरपालिकेचे सगळे कर्मचारी, 2 JCB, 3 ट्रॅक्टर अशी आणि त्याचबरोबर अग्निशमन दल, 1 ॲम्ब्युलन्स, त्याचबरोबर कोपरगाव पोलीस स्टेशन मार्फत चौक असा बंदोबस्त, त्याच्यामध्ये 1 PI, 2 PSI आणि इतर कर्मचारी असा चौक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे। यापुढे काय आवाहन करणार, कशा प्रकारे कारवाई सुरू ठेवणार? या परिसरामध्ये जे नागरिक आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा अनधिकृत व्यवसाय करू नये। अशा प्रकारे जर आम्हाला या ठिकाणी सापडून आलं तर आपण त्याच्यावरती अतिक्रमण म्हणून कारवाई करणार आहे। शहरात जे अतिक्रमण आहेत, अवैध अतिक्रमण, त्याच्यावर कारवाई होणार आहेत। या सर्वांवरती जे शहरामध्ये अतिक्रमण असतील त्यांना पण रीतसर नोटिसा देऊन पुढील कारवाई करणार आहे। आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की ज्यांचं अतिक्रमण असेल त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं, तर नगर परिषद त्यांच्यावरती कारवाई करेल आणि झालेल्या कारवाईचा खर्च उचलेल।